हे बाहेर यायला म्हणजे एका दिवसात नाही होते. चिने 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 असतात ना, त्याचा एक कंद आहे. आता ही माती भिजलेली आहे, नरम आहे म्हणून पटकन बघा निघतंय. तुझा पप्पा आला होता काल भेटायला मला, पप्पा त्याशी आलेला. जे मी जुगाड करते ना ते मी तुमच्या शेअर करते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. माझ्या चेहऱ्यावरचं हसू बघून तुम्ही समजलं असाल, भरपूर पाऊस पडतो आहे कालपासनं. म्हणजे काल संध्याकाळी पाऊस चालू झाला ना, आता व्यवस्थित पाऊस चालू झालेला आहे इथे गावी आणि खूप असा पाऊस पडून गेला आहे. आणि आत्ता पण बारीक बारीक पाऊस आहे ना चालू आहे. आज वार तुम्हाला सांगते शनिवार आहे. काल शुक्रवारी संध्याकाळपासून पाऊस चालू झाला. काल माझी सुट्टी होती. सुट्टी म्हणजे काल यूट्यूबचं जे काम होतं ना ते एक दिवस मी सुट्टी घेतली आणि आराम केला. आणि आज पुन्हा शनिवारी सुरुवात झालेली आहे सकाळी सकाळी. आता वाजले सकाळचे 6:45. बियाणं काल भिजत घातलं आहे. सुरणाचे कंद असतात ना, सुरण नाही म्हणणार मी, काहीतरी चिने का काहीतरी म्हणतं तसं, तुम्हाला मी दाखवते नंतरला. ते पण जमिनीमध्ये रुजत घालायचे. तो बघा शेरू कसा ओरडतो आहे बघा. आणि आज काय झालं आहे, कुणालचा क्लास की नाही लवकर आहे, म्हणजे 8 वाजता त्याला निघायचं आहे. त्याच्यामुळे सगळ्यात आधी मी नाश्ता बनवणार आहे कुणालसाठी आणि मग आपली जी कामं आहेत ना बाकीची ती करायला घेणार. आणि तुमच्याशी पण शेअर करते मी थोडंफार. वातावरण इतकं छान झालं ना, खूप मस्त झालं आहे. काल संध्याकाळी की नाही आम्ही समोरच्या रानात पण गेलो होतो. म्हणजे वाघ्या आणि शेरू ना जातात तिकडे, फिरत फिरत जातात. मग त्यांना शोधण्यासाठी गेलो होतो. तर होते तिथे जवळच होते. इतकं छान झालं आहे ना, म्हणजे तरवे वगैरे असे पेरलेले आहेत ना भाताचे, असे छान असे उगवून आलेले आहेत. मस्त वातावरण झालं आहे गावचं. तर चला आता सगळ्यात अगोदर तर इथे पाणी तापत ठेवलं चुलीवरती. एकदम थंडगार वातावरण झालं, त्याच्यामुळे आज म्हटलं गरम पाणी हवंच. आणि नाश्त्यामध्ये काय बनवायचं हा विचार पडला आहे मला. झटपट होईल असं काहीतरी कुणांसाठी बनवावं लागेल. त्याला कसं उशीर नको व्हायला. म्हणजे 8 वाजता निघेल, 9 त्याचा क्लास आहे. चला पटापट करूया. आणि मग आपल्या गार्डनमध्ये थोडंफार हे करायचं आहे. म्हणजे काल बरंचसं केलेलं आहे आम्ही. सुट्टी घेतलेली ना काल मी, तरी पण आम्ही काम मात्र केलं होतं. म्हणजे मांडव वगैरे थोडाफार घातलेला आहे. माझ्यासाठी एक सेपरेट मांडव घालून दिलं आहे कुणालच्या बाबांनी. म्हणजे अर्धं काम झालेलं आहे, अर्धं बाकी आहे. ते तुम्हाला मी नंतर दाखवीनच. तिथे मी माझं वेगळं बियाणं रुजवणार आहे. चला. आणि कुणाल बघा, हां कुणाल बघा निघाला क्लाससाठी. बाटली घेतली ना पाण्याची. सावकाश जा, एक साईडनी चिक्कल झाला असेल आता. चला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. हे असं ढगाळ वातावरण आहे. आणि आपली केळं तुम्हाला दाखवते. ती बघा समोर इथे बघा. आणि ते बाहेर यायला म्हणजे एका दिवसात नाही होते. आजचा दुसरा दिवस आहे. नाही म्हणजे परवाशी तुमच्याशी शेअर केलं मी, म्हणजे व्हिडिओ तुमच्याकडे लवकर आला पण मध्ये 1 दिवसाचा गॅप गेलेला आहे. म्हणजे कालचा 1 दिवस आणि आजचा 3रा दिवस, म्हणजे 2 दिवस टोटल जातात केळ पोसवायला. आता आज संध्याकाळपर्यंत ते बाहेर पडेल. ते बघा झाले. आणि अळू तुम्हाला दाखवते. अळू बघा आपला छान असा रुजून आला आहे. हा इथे एकच कांदा होता हा मोठ्या अळूचा, आणि आता छोटे छोटे सगळे आता रुजून आलेत. तर बियाणं तुम्हाला दाखवत्या. हे काल रात्री ना भिजत घातले होते. हे बघा, हे पापडी असते ना, म्हणजेच घेवडा आहे ना त्याचं बियाणं आहे हे. आपल्या वालीच्या शेंगा त्याचं हे बियाणं, म्हणजे लाल चवळी. हे बघा, हे काळ्या बिया आहेत ना, ह्या शिराळ्याच्या आहेत. हे पडवळचं बियाणं. परत ही कारल्याची बिया. हे कारल्याचं कसं घरचं बियाणं आहे. आता बघूया रुजतं आहे की नाही रुजतं आहे ते. आणि ही काकडी. अशी कशी बरीचशी बियाणं आपण रुजवलेत, पण आता हे पण पुन्हा म्हटलं नव्याने करूया. आणि हे बघा, हे काळं बियाणं दिसतं ना, हे काटल्याचे बिया आहेत. म्हणजे काटल्याचा ना कंद असतो. आता म्हटलं प्रयत्न करून बघूया म्हटलं रुजतं आहे का. तर हे मी एका कपामध्ये रुजून बघणार आहे. जर का रुजलं तर तुमचे शेअर करीनच आलं उगून तर. आणि हे बघा, हे आपले चिने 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 असतात ना, त्याचा एक कंद आहे. तर हे आपल्याला जमिनीत लावायचं आहे. हे मला रियाने दिले आहे, त्यांच्याकडे होते.
आणि सुरण आपण लावलेलं आहे गेल्या वर्षी. ते आता कसं उगून येईल ना तेव्हा तुम्हाला मी दाखवीन. आता पाऊस हे झालं पण हे बघा, कुठे कुठे असं ढगाळ वातावरण आहे आणि कुठे कुठे असं निळं आभाळ असं आहे. ते वेली बघ कशा वाढत चालल्यात. तिकडे खड्डा टाकलाय बघ. कुठे? हां तो तिकडे. हा बघू दे किती काय. दोन, एक एक छोटा आणि एक मोठा आहे. बघू दे केवढा मोठा वाला बघू. जास्त मोठा नाही म्हणजे. हा घे पकड. मुलं आतमध्ये टाकायला पाहिजे त्याची का वर टाकून. हां ते वर येणार. ते जे कोंब आलाय ना तो वर येऊन त्याला पानं येणार. बस. हां बस बस पूर्ण झाकून टाक. पण तो कोंब पण जाऊ दे आतमध्ये. एक ह्या साईडला लावतो. हे चिने ना छान लागतात उकडून वगैरे. त्याची भाजी पण होते आणि उकडून पण खातात मीठ टाकून. ते आता करतील व्यवस्थित. रान बघा किती वाढलं हे. त्या दिवशी हे पाऊस पडला ना 4-5 दिवसापूर्वी तर असं सगळं रान सगळं वाढलं. आता हे एवढं सगळं साफ करायला पुन्हा गेल्या वर्षीसारखं करावं लागणार. आता हे बियाणं कुठं टाकायचं? हे मी आता आणलेलं माझं घेऊ ते करायला. तर हे बघा, हे अशा माझ्यासाठी ह्या काठ्या इथे लावलेल्या आहेत. म्हणजे अर्धवट झालेलं आहे. अगोदर म्हटलं बिया रोजू देत, मग हळूहळू म्हटलं पूर्ण करूया. इथे मी लावणार आहे वालीच्या शेंगा आणि काय म्हणा घेवडा. ह्या 2 फक्त भाज्या आपण इथे लावायच्यात. बाकी सगळं दुसरीकडे. सगळ्यात आधी ह्या बघा, ह्या नको त्या वेली आहेत त्या काढून घेते सगळ्या. म्हणजे मुळासकट त्याचं काढून घेणार आणि मग म्हटलं बियाणं रुजूया आपण. आता सगळं त्या वेली आहेत ना त्या मांडवावरती परत चढतील. तर हे सगळं आपल्याला क्लीन करून घ्यावं लागेल. इथे खड्डा कर एक. छोटासा एक खड्डा खणला आहे आणि आता त्यात 2-2 थोडी वर टाक बी. अजून लय आत गेली ती. नाही ते येईल बरोबर अजून आतमध्ये जाऊ दे. मग मुळानंतरला माहिती आहे ना वर येतात. मग तिथे बा आपण लावली होती ती त्याच्यामुळे थोडीशी जरा खोलगट. आता हे रुजून येईल आपोआप. चला एक सुरुवात झाली. आता बाकीचं सगळं असं लावून घेते मी. तर ही बघा, ही आता बिनकामाची वेल आहे. आता हा बांबू जो आपण लावलेला आहे ना वेलीसाठी त्याला ती चिपकलेली होती. म्हणजे कशा पटकन त्या काय करतात पकडतात ना वेली. हां ही बघा आता अशी मुळासकट आपण काढतोय. आता ही माती भिजलेली आहे, नरम आहे म्हणून पटकन बघा निघतंय. नाहीतर कशी पटापट निघत नाही. मग त्याच्यामुळे आता रान साफ करायला घेतलं आहे कुणाच्या आपण हे करतात ते. कारण माती ओली असल्यामुळे पटापट म्हटलं होऊन जाईल. सगळं एक साईडला करून ठेवा. तर बाहेरचं थोडंफार काम आटपून झाल्यानंतर मी आता किचनमध्ये आले. कुणालच्या बाबांसाठी नाश्ता तयार करते. म्हणजे मगाशी कुणालसाठीही बनवून दिला आणि आता त्यांच्यासाठी बनवते. त्यांचं काम केलं बाहेर चालू आहे आणि बारीक बारीक पाऊस त्यांना परत चालू झालेला आहे. म्हणजे मगाशी जेव्हा आम्ही गेलो ना बाहेर तेव्हा पाऊस थांबला होता, नव्हता पडत. आता पुन्हा चालू झालेलं आहे. तर पटकन नाश्ता करून घेते आणि मग आंघोळ वगैरे ते सर्व करायला घेणार. चला. आणि आजच्या नाश्त्यामध्ये मी बनवलेले आहेत गरमागरम मेदूवडे. तुम्हाला मी दाखवते. आणि हे जे मेदूवडे आहेत ना सालीसकट बघा उडदाची डाळ येते ना त्याचे आहेत. त्याच्यामुळे त्यात थोडासा रंग असा काळपट आहे पण हेल्दी येतं कारण साल आहे उडदाच्या डाळीला. हेल्दी मेदूवडा आणि त्यासोबत चटणी सांबार हे पण सगळं रेडी आहे. आता ते येऊन खातील. चला तोपर्यंत माझं मी आता आवरून घेते. करा मारामारी करा करा. कधीपासून ह्या दोघांची बघा मारामारी चालू आहे. आज म्हटलं सकाळपासून तुम्हाला मी दाखवलं नाही दोघांना. दोघंजणं शांतपणे असे झोपले होते. म्हणजे झोपले म्हणजे एकदम गाढ झोपेत नाही आहेत, जागेच आहेत. आता ह्याला मारामारी करून तहान लागले म्हणून आता पाणी प्यायला गेलं आहे.
कारण बाहेर जाऊ शकत नाही, पावसामुळे सगळे चिक्कल झालेलं आहे ना, त्याच्यामुळे बाहेर जायचं त्यांचा प्रॉब्लेम झालेला आहे. आता दोघंजण खेळतील इथे घरामध्येच. आता हे कपडे सुकलेले आहेत ते मी घडी करून घेते. शेरू शेरो कळ नाही काढायची, बसा खाली तिथे, शांत बसा. पाऊस आला ना अजिबात बाहेर पडायला मागत नाही. पाणी म्हटलं का ते पळायच्या मागं. काय रे नाव सांग तुझं? कुठून आला तू? आणि ही आपली मृण्मयी मुंबईवरनं आलाय पावसाचा आनंद घ्यायला गावाला. आणि शेरू त्याची मस्ती करतोय. अबो कधी जाणार तू? वाघ्या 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 शेरूच जास्त येतं का माझ्या तोंडात नाव. अबो कधी जाणार मुंबईला? 1000 दिवस झाल्यावरती. तर स्कूल नाही आहे तुला? आणि तू ग तू का ना शाळेत गेली आज? डोकं दुखायला लागलं काय शाळेच्या टायमाला? आरोही नाही आली? मुंबईला गेली. कोणावर? खोटं बोलतो काय रे? तुझा पप्पा आला होता काल भेटायला मला. पप्पा त्याशी आलेला. आणि तुझी बहीण कुठे आहे कृतिका? मुंबईला आहे. मग तिला सांगा काकी विचारत होती. आणि आता मी दुपारचं जेवण करायला घेतलं आहे. आजच्या जेवणामध्ये हे बघा, हे कडधान्य आहे ना, हिरवे वाटाणे त्याची भाजी करायची. कुकरमध्ये डाळ भात ठेवला आहे. आणि हे मटार जे आहेत ते असे डिशमध्ये ठेवलेत, म्हणजे काय उकडून निघतात. पाणी न टाकता उकडून घ्यायचे आणि नंतरला फोडणी द्यायची मग कढईमध्ये. तर अशा पद्धतीने मी करते. त्याच्यामुळे काय होतं, आपला गॅसची सेविंग पण होते. बघा तुम्ही पण करत असाल. आता हे असं झाकण लावून घेते. कधी कधी कुकर बघा लहान असतो ना, मग जागा पुरत नाही. आता हा माझा 5 लिटरचा कुकर आहे, त्याच्यामुळे 3 डबे मी लावू शकत नाही. तर असे 2 डबे ठेवले, त्याच्यावरती डिश ठेवले, त्या डिशमध्ये कडधान्य. आणि आता बघा हा कुकर आपला बंद झालेला आहे. आता हा मी उकडून घेते. तर कुकर होऊन की नाही 15 मिनटं होऊन गेले. तर तुम्हाला मी काढून दाखवते. हे बघा असे वाटाणे आपले शिजलेले आहेत. आणि आतमध्ये काय काय आहे ते पण तुम्हाला मी दाखवते. आता एका हातात कॅमेरा पकडला आहे त्याच्यामुळे जरा गडबड होते. ही बघा ही डाळ. आता ह्याच गरम कुकरचा आपण अजून एक उपयोग करू शकतो, त्याच्यामुळे पण आपलं गॅस सेविंग होऊ शकते. जे मी जुगाड करते ना ते मी तुमच्याशी शेअर करते. आता हा भात आहे ना परत कुकरमध्ये ठेवायचा, म्हणजे भात मग गरम राहतो. आता इथे बघा हा रात्रीचा ना उरलेला भात आहे. तर असा जो भात आहे ना, आता हा तळ आहे ना जरा पुसून घेते मी, तो आपण परत ह्याच्यावरती ठेवायचं. आणि ही भाजी पण आहे उरलेली, आपण तळाकडचा भागान जरा पुसून घेते. ही असा हा भातावर ठेवते, थोडंसं प्रेस करायचं. आणि आता हे असं ठेवणार. कुकर बघा आपला गरम आहे की नाही, मग त्यात तो भात आणि भाजी ते गरम होऊन जाणार. मग आपल्याला वेगळं असं गॅस पेटून गरम करण्याची गरज नाही. झालं. चला आता भाजी फोडणीला घालूया, डाळ फोडणीला घालूया. असं नाही करायचं, मस्ती नाही करायची, मस्ती नाही करत. जेवलात की नाही आता? तर जेवण वगैरे माझं की नाही करून झालं आहे. आणि आता जरा 5 मिनटं रिलॅक्समध्ये बसलेली आहे. हा बघा हा शेरू आणि ते वाघ्या. खरं म्हणतं मी सोफ्यावरती बसली होती, पण वाघ्याने मला अजिबात बसून दिलं नाही. तो सारखा सारखा मला हैराण करत होता. आणि इथे बघा दोघांच्यात अशी ना मस्ती चालू आहे. आणि दोघंजणं जेवण पण झालेत. आता वाजलेत दुपारचे 12:15. वातावरण इतकं छान झालेलं आहे ना, असं वाटतं गप झोपून जावं. मी आता माझं थोडंसं एडिटिंगचं मी करायला घेतलं होतं, पण डोळ्यावर माझ्या डुलकी यायला लागली म्हणून जरा सोफ्यावर पडले होते. पण वाघ्याने काही मला झोपून दिलं नाही, तो मस्ती करायला लागला. त्याच्यामुळे मी खाली इथे येऊन बसले. आता तर कुणाला अजून आला नाही आहे, कुणाची वाट बघते. मला वाटतं तर 1च्या दरम्यान कुणाला येईल. आत्ताचा क्लास लवकर सुटणार आहे, म्हणजे 11 वाजता सुटला तो. मग त्याचा कॉल पण आला होता. आणि तो आल्यानंतर मग जेवण घेणार. आणि मग बाकीची जी आपली इतर कामं आहेत ती संध्याकाळच्या वेळेस. आत्ता पण पाऊस बारीक बारीक चालू आहे बाहेर. आणि मग अशी मस्त असा जोरदार पाऊस पडून दिला आहे.
म्हणजे मला आता वाटत नाही की पाऊस आता मध्ये थांबेल असं वाटत नाही. आता हा पाऊस कंटिन्यू चालू राहील. म्हणजे काय म्हणूया, पावसाळा चालू झालेला आहे. आणि हे बघा आपलं आजचं जेवण, डाळ भात, वाटाण्याची भाजी आणि चपाती. आणि असं बाहेर बसून निसर्गाचा आनंद घेत मी जेवायला बसले. आणि आमच्याकडे घरामध्ये बसले का तुम्हाला मी दाखवते. नाही फिरवले. हे बघा दोघं जण. कुणाला कुठे गेला? कुणाला एकदम कोपऱ्यामध्ये बसलेलं आहे. लांब लांब बसली. पण इथे वारा छान होतं ना, म्हणून ते बरं वाटतं जेवायला. थंडगार होते. आणि आज कुणालच्या बाबांनी काय जास्त जेवायला घेतलेलं नाही, कारण सकाळी मेंदूवड्याचा नाश्ता खाल्ल्यामुळे कुणालच्या बाबांनी आज जेवण खूप कमी प्रमाणात घेतलेलं आहे. म्हणजे चपातीवर त्यांनी आज घेतलीच नाही खायला. आणि कुणाल बसला आतमध्ये कोपऱ्यात एक साईडला. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आणि सर्वांनी पाऊस एन्जॉय करा. मुंबईमध्ये आहे पाऊस? चालू झालं ना? अच्छा, म्हणजे तुम्ही पण मुंबईकर असाल तर पाऊस एन्जॉय करा सर्वांनी. चौपाटीवर जाऊन, जुहू चौपाटी आणि कुठली चौपाटी ती? मुंबई मुंबईमध्ये सर्व चौपाटी. हां, आम्ही धरणावर जाऊन एन्जॉय करणार आहे. आज संध्याकाळी जायचा विचार आहे, बघूया.